प्रियंका, तू माझे जे 3 लेक्चर झाले त्याच्यापैकी कुठले लेक्चर बसली आहे? सेकंड थर्ड की फर्स्ट सेकंड थर्ड तिन्ही बसले की फक्त थर्ड बसले? हॅलो. हॅलो सर. हा हा, बोल ना. पुन्हा ते आवाज येत नव्हता नीट. हा ठीक आहे. मी काय बोलतोय की माझे 3 लेक्चर झाले TRCS चे. त्याच्यापैकी कुठले लेक्चर्स तू अटेंड केलेत? पहिला, दुसरा, तिसरा तिन्ही केलेत की फक्त दुसरा तिसरा केलाय, कसं काय? फक्त दुसरा आणि तिसरा केलंय, पहिला नाही ओके केलेला. ओके ओके. ठीक. I given you time of 9:10 ना, 9 वाजून 10 मिनिटं. ठीक आहे.
Okay, I think not many have joined. So let's start. चालू करूया आपला टाइम पण युटिलाइज करूया. So, टॉकिंग ब्रीफली अबाउट द फर्स्ट लेक्चर. ते फर्स्ट लेक्चरला जे काय झालं त्याच्याबद्दल आपण रिव्हिजन करणार आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट. ठीक आहे. सो फर्स्ट लेक्चर मध्ये आपण थिअरी ऑफ रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट स्ट्रक्चरचा सब्जेक्ट शिकत होतो. ओके, त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण सिलेबस अनालिसिस केला. ओके, की सिलेबस मध्ये कुठले कुठले टॉपिक्स आहेत आणि त्यांचा वेटेज काय आहे त्यांच्या हिशोबानुसार. सो देर आर टोटल 6 टॉपिक्स. पहिला आहे वर्किंग स्ट्रेस मेथड, जो आपण चालू केला इन द थर्ड लेक्चर. देन वी हॅव लिमिट स्टेट मेथडचा इंट्रोडक्शन. ह्याच्यात फक्त थिअरी आहे. देर इज नो न्यूमरिकल्स इन्वॉल्ड इन दिस. ठीक आहे, देर इज नो न्यूमरिकल्स इन्वॉल्ड इन दिस. देन द थर्ड पार्ट इज नोन एज लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलैप्स. ठीक है, अब ये लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलैप्स में टोटल 4 पार्ट्स हैं: फ्लेक्सर, shear, bond and torsion. Okay. Then fourth one we have design of slabs, limit state method of collapse, which is compression. Compression माने columns होते हैं. And design of foundations. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे बॉस, की तुम्ही कुठले पण डिझाईन रिलेटेड सब्जेक्ट घ्या, कुठले पण, इट माइट बी एनिथिंग, तुम्हाला ह्या 4 गोष्टीच डिझाईन करायच्या. फॉर एक्झाम्पल, you may be asked to design beams, you may be asked to design columns, you may be asked to design slabs, or you may be asked to design the foundations. So these 4 items are the ones which we use or which we do in design, which we calculate. म्हणजे न्यूमरिकल ह्याच बेसिसवर येतात बेसिकली स्पीक. ठीक आहे. सो हे जे चॅप्टरचं बायफर्गेशन आहे याच्यात पण सेम सीन आहे. याच्यामध्ये यू विल सी की वर्किंग स्ट्रेस मेथड मध्ये आपल्याला फक्त बीम डिझाइन आहे. वी आर ओनली आस्क्ड टू डिझाइन द बीम्स. म्हणजे याच्यात जेवढे पण न्यूमरिकल्स आहेत ना ते फक्त बीम्सचे. ओके. लिमिट स्टेट मेथड ऑफ लिमिट स्टेट मेथडचा इंट्रो, त्यात मी जसं बोललो तुम्हाला की लिमिट स्टेट मेथडची फक्त थिअरी आहे, त्यात तुम्हाला न्यूमरिकल्स भेटणार नाही. ठीक आहे, फक्त थिअरी आहे त्यामध्ये. लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलॅप्स मध्ये यू विल सी की वी हॅव टू डिझाइन बीम्स ओनली अगेन. ठीक आहे, याच्यामध्ये परत तुम्हाला डिझाईन करायचे आहेत बीम्स. मी ते समोर लिहून ठेवतो. ठीक आहे. Again, you have to design the beams which might be any kind of a beam. But त्याला अनालाइज वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये करायचं. फ्लेक्झर म्हणजे बेंडिंग, शिअर, बॉन्ड अँड टॉर्शन, हे अशा वेगवेगळ्या पॅरामीटर्स मध्ये त्या बीमला अनालाइज करायचं. डिझाईन ऑफ स्लॅब्स मध्ये स्लॅब्स डिझाईन करायचे, तिथं त्याच्या नावावरूनच कळतंय. लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलॅप्स और कंप्रेशन मध्ये आपल्याला कॉलम्स डिझाईन करायचे. अँड लास्ट डिझाईन ऑफ फाउंडेशन मध्ये फाउंडेशन डिझाईन करायचं आहे. So you can see that these 4 items are covered in this entire syllabus. ठीक आहे, एक्सटेन्सिव्हली. ऑल राईट. आता जर तुम्ही मला विचारलात की सर ह्यांच्यातला सगळ्यात डेंजरस चॅप्टर कुठला आहे, तर मी तुम्हाला सांगेन की याच्यातला सगळ्यात डेंजरस चॅप्टर हा थर्ड चॅप्टर आहे, विच इज नोन एज लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलॅप्स. त्यात 4 आयटम्स आहेत. इट्स अ ह्यूज चॅप्टर. ह्यूज म्हणजे खूप मोठा चॅप्टर आहे बसा. ठीक आहे. तर जो मी ह्याला डिफिकल्टी लेवल देतो, त्यांना एक नंबर देतो मी डिफिकल्टी लेवलला. तर दिस इज द फर्स्ट डिफिकल्ट चॅप्टर दॅट यू विल फेस. फर्स्ट. सेकंड डिफिकल्ट चॅप्टर इज दिस वन, लिमिट स्टेट मेथड ऑफ कोलॅप्स, विच इज नोन एज कॉलम्स. ठीक आहे. बाद में हे झाल्यानंतर आपल्याकडे डिझाईन ऑफ फाउंडेशन्स हा आपला थर्ड लेवलचा डिफिकल्ट चॅप्टर आहे. देन वी कॅन से वर्किंग स्ट्रेस मेथड, दिस इज अवर फोर्थ डिफिकल्ट चैप्टर. एंड लास्टली जो डिफिकल्टी है वो फिफ्थ का है, म्हणजे डिझाईन ऑफ स्लॅब्स. ठीक आहे. आता ह्याच्यातून तुम्हाला काय कळलं, तर स्लॅब्स हा सगळ्यात इझी चॅप्टर आहे. मी ह्याला नंबर दिलाच नाहीये लिमिट स्टेट मेथड इंट्रोला, कारण त्यात काय आहेच नाही. ठीक आहे, फाईन. सो दिस इज युअर सिलेबस, त्यांची डिफिकल्टी लेवल अँड बाकीच्या गोष्टी. ठीक आहे. ओके, यू कॅन टेक दिस डाऊन इन युअर फ्रंट पेज, इंडेक्स पेज मध्ये तुम्ही घेऊन शकता. तुम्ही लिहून घ्या, तोपर्यंत मी तुम्हाला काहीतरी सांगतो आणि ते ऐकत राहा फक्त तुम्ही जेव्हा तुम्ही लिहिता. ठीक आहे. सो व्हॉट आय एम टेलिंग टू यू इज, सी,
सब्जेक्टचं नाव आहे थिअरी ऑफ रिइन्फोर्स कॉन्क्रीट स्ट्रक्चर्स. सब्जेक्टच्या नावामध्ये जरी थिअरी असलं तरी ह्याच्यात फक्त थिअरी नाही, ह्याच्यात डिझाईन आहे. ठीक आहे. मी नेहमी बोलतो की हे जे स्ट्रक्चरवाले सब्जेक्ट आहेत ते सगळे डिझाईन बेस्ड सब्जेक्ट आहेत. डिझाईन म्हणजे काय, तर पॅरामीटर्स काढायचे किंवा व्हॅल्यूज काढायचे, डायमेन्शन्स काढायचे कुठल्या पण गोष्टीचे, त्याला आपण बोलतो की डिझाईन करा किंवा स्ट्रेस अनालिसिस करायचं. तर दिस इज कॉल्ड ॲज द डिझाईन. Okay. So what we have to design in this subject? We have to design the reinforced concrete structures. Reinforced concrete structures. We know that the concrete structures look like this. Suppose I have a concrete block. This is the concrete block. This is made up of entirely concrete. त्याच्या आतमध्ये अलग आयटम मी काय टाकला नाही. ठीक आहे. सो दिस इज द कॉन्क्रीट ब्लॉक. आता या कॉन्क्रीट ब्लॉकला जर आपण एका हाईट वरून ड्रॉप केलं, एका हाईट वरून ड्रॉप केलं, so what will happen with this block? You know, if we drop this concrete block from a height, let's say at this height I'm dropping, हा टेबल नाही, खालती जमिनीवर जाऊन this block is going to get settled, right? पडणार आहे तो त्या जमिनीवर. So what will happen? You will see that the concrete block experiences cracks. So it will fracture किंवा तो cracks होतील त्याच्यामध्ये and it will break, right? So what do we understand by this experiment? ह्याच्यातून आपल्याला काय कळलं की whenever we have a concrete block and we are dropping it from a certain height, it is getting cracks. What do you understand by that? We understand from this item is कि ये जो concrete block है, this concrete block is a brittle material. This is called as a brittle material. What do you understand by brittle material? There are two kinds of material. एक है brittle और दूसरा है ductile. One material is called as brittle and another one is called as a ductile material. So what do you understand by these two? Brittle material का मतलब होता है कि अगर इसके ऊपर लोड लगाया जाए, कि suppose I am applying the load on the brittle material, you will see the cracks, you will see the failure very easily or very abruptly. It will give no signs before the failure. म्हणजे वॉर्निंग देणार नाही. फॉर एक्झाम्पल मला माहित नव्हतं की कॉन्क्रीटला मी असं सोडल्यावर तुटून जाईल, किंवा आय आय न्यू, बट त्यांनी मला वॉर्निंग दिली का तुटायच्या आधी? नाही, इट डायरेक्टली ब्रोक, राईट? बट डक्टाईल मटेरियलचं तसं नाही. डक्टाईल मटेरियल काय करतात, डक्टाईल मटेरियल विल गिव्ह यू ट्रमेंडस अमाऊंट ऑफ वॉर्निंग्स. वॉर्निंग देणार तुम्हाला की मी आता फेल होणार आहे. मग तो तुम्हाला साइन्स ऑफ डिफॉर्मेशन देईल की त्याचा एरिया कमी झालाय, नेक फॉर्मेशन सुरू झालंय. ह्याचा एक्झाम्पल तुम्हाला सॉम मध्ये भेटेल. सपोज तुमच्याकडे एक रॉड होता स्टीलचा बनलेला. ठीक आहे. त्याचे डिफरंट डिफरंट मोड्स ऑफ जेव्हा लोड अप्लाय करतो तेव्हा हाऊ डज दिस गोज ऑन फेलिंग ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो इथे. सपोज दिस इज द रॉड अँड यू आर अप्लाइंग द लोड ऑन दिस पी, लेट्स से. दोन्ही साईडने ह्याला खेचताय तुम्ही मस्तपैकी. यू विल ऑब्झर्व की हा जो रॉड आहे पहिले इनिशियली याचा ना लेंथ वाढेल आणि डायमीटर कमी होईल. बरोबर आहे. लेंथ वाढेल आणि डायमीटर कमी होईल जर तुम्ही याला अजून ओढत राहिलात तर. आफ्टर सम टाइम यू विल सी की याचा मधला जो एरिया आहे तो थोडासा कमी व्हायला लागलाय, लाईक दिस. मधला एरिया कमी व्हायला लागलाय. आफ्टर सम टाइम यू विल अगेन सी की तुमच्याकडे, एक सेकंड, दिस रॉड इज शोइंग नेक फॉर्मेशन लाईक दिस. नेक फॉर्मेशन झाली आहे. अँड अल्टिमेटली जेव्हा अजून लोड वाढवाल तुम्ही, यू विल सी दिस रॉड हॅज ब्रोक्ड लाईक दिस. दोन्ही साईडने तुटला. दिस इज कॉल्ड एज कप अँड कोन फेलियर. सो दिस इज कॉल्ड एज अ डक्टाईल मटेरियल. ह्या डक्टाईल मटेरियल मध्ये तुम्ही लोड अप्लाय केला तसा इमिजिएटली तुटला का मटेरियल? नो, इट टुक टाइम. इट गेव यू वॉर्निंग. एरिया कमी झाला, नेक फॉर्मेशन झाला. व्हॉट आर दीज आर द वॉर्निंग्स बिफोर द फेलियर. ठीक आहे. सो डक्टाईल मटेरियल विल ऑलवेज गिव्ह यू द वॉर्निंग्स बिफोर फेलियर, बट ब्रिटल मटेरियल विल डायरेक्टली फेल. नाव मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय, कारण तुम्हाला माहिती आहे की आपण सिव्हिलच्या स्ट्रक्चर्स मध्ये वी यूज एक्सटेन्सिव्हली समथिंग विच इज नोन एज अ कॉन्क्रीट ब्लॉक्स किंवा कॉन्क्रीट, राईट? कॉन्क्रीट इज अ ब्रिटल मटेरियल. ठीक आहे. आता मी तुम्हाला ब्रिटल मटेरियल बद्दल काहीतरी सांगतो. सेकंड. दिस ब्रिटल मटेरियल्स ना
have high compressive strength. Compressive strength जास्त आहे यांची as compared to their tensile strength. What do I mean by this? म्हणजे कुठला पण ब्रिटल मटेरियल तुम्ही घ्या, त्याला तुम्ही जर कंप्रेस केला तर इट इज व्हेरी स्ट्रॉंग इन कंप्रेशन. त्याला मी कंप्रेस करत राहा, इट विल एन्ड्युअर दॅट, म्हणजे तो सहन करेल ते. बट जर तुम्ही त्याच मटेरियलला टेन्साईल मध्ये, टेन्शन मध्ये टाकलात, टेन्शन मध्ये खेचलात त्याला, तर इट विल डेव्हलप क्रॅक्स, और इट विल बी ब्रेकिंग व्हेरी क्विकली. सो व्हाट डू वी अंडरस्टँड ओव्हर हियर की ब्रिटल मटेरियल्स आर गुड इन कंप्रेशन अँड व्हेरी बॅड इन टेन्शन. ठीक आहे. सो that brings me to your concrete blocks used in your buildings. Imagine they are pure concrete blocks. त्यात काहीच नाही टाकलंय मी, फक्त कॉन्क्रीटचे ब्लॉक्स आहेत. तुम्हाला माहिती आहे तुमचा जो बिल्डिंग स्ट्रक्चर आहे दॅट एंटायरली, किंवा तो पूर्णपणे कशात राहतो माहिती आहे तुमचा? इट ऑलवेज स्टेज इन कम्प्रेशन. इमॅजिन तुमचा पूर्ण बिल्डिंग तुम्ही एकावर एक फ्लोर बनवत चाललाय. ते फ्लोअरचा जेवढा पण वजन आहे तो ग्रॅव्हिटीने खाली चाललाय. दॅट ग्राउंड इज ऑल्सो ऑफरिंग द सपोर्ट, ज्याच्यावरती तुम्ही बिल्डिंग बांधताय. आणि जो तुम्ही स्ट्रक्चर वरती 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 एक एक फ्लोर वाढवत चाललाय, दॅट इज हॅव्हिंग सम लोड, राईट? अँड दॅट इज गोइंग टुवर्ड्स द अर्थ, म्हणजे ग्रॅव्हिटीमुळे तो खालच्या डायरेक्शनला फोकस्ड आहे. सो पूर्ण जो स्ट्रक्चर आहे तो ग्रॅव्हिटीमुळे मुळे खाली, आणि जो सपोर्ट आहे त्याच्यामुळे असा, म्हणजे तो पूर्णपणे कम्प्रेशन मध्ये. ठीक आहे. सो वी कॅन से दॅट की तुमचे जे जेवढे पण स्ट्रक्चरल मेंबर्स आहेत दे आर ऑलवेज इन व्हॉट? कम्प्रेशन. ठीक आहे. विच इज अ गुड थिंग आय कॅन से. कारण आपला जो कॉन्क्रीट आहे किंवा जो ब्रिटल मटेरियल आहे, कॉन्क्रीट इज अ ब्रिटल मटेरियल, इट्स गुड इन कम्प्रेशन, राईट? सो आपल्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. बट आपला स्ट्रक्चर फक्त आणि फक्त कम्प्रेशन मध्ये असतो असं बोलणं चुकीचं. कम्प्रेशन मध्ये आहे हे बोलणं इट्स ओके. बट इफ यू टेल मी की देर इज ओनली compressive force that is coming in the structure, then it is very wrong. Why? Because there may be a case where you will experience that the structure is also having some tensile loadings किंवा टेन्शन लोडिंग्स. सो त्या केसमध्ये काय होईल माहिती आहे? तुमचा कॉन्क्रीट जो आहे इट इज वीक इन टेन्शन, राईट? त्याला टेन्साईल स्ट्रेंथ नावाचा प्रकार जास्त सहन नाही होत. सो ऍट दॅट टाइम युअर कॉन्क्रीट ब्लॉक्स विल क्रॅक. म्हणजे जर तुम्ही तुमची पूर्ण बिल्डिंग फक्त कॉन्क्रीट ब्लॉक्सनी बनवली विदाउट रिइन्फोर्समेंट, तर युअर बिल्डिंग विल डेव्हलप क्रॅक्स व्हेरी सून. ठीक आहे. बिकॉज प्युअर कॉन्क्रीट won't be able to take up the entire tensile loads. Tensile loads are not at all advised to be put on the concrete alone. ठीक आहे. बिकॉज कॉन्क्रीट इज वीक इन टेन्शन. ओके. इथपर्यंत समजलं तुम्हाला मी जे पण बोललो ते? देन प्लीज टेल मी येस इन द चॅट बॉक्स. और हे लिहून पण झालं असेल ते तरी पण सांगा मला, सो दॅट वी कॅन प्रोसीड. हाऊ मेनी ऑफ यू देयर? 3 people. ओके. येस, एवढं जेवढं मी बोललो तेवढं समजलं का तुम्हाला आता? व्हॉट एव्हर डिड आय से, प्लीज लेट मी नो इन द चॅट बॉक्स इफ यू गॉट इट. आफ्टर दॅट वी कॅन प्रोसीड. अरे लिखो बाद में, प्लीज मेरे को बताओ कि इफ यू अंडरस्टूड व्हाट आई टॉट यू टिल नाउ. ये टेंशन, कंप्रेशन, कॉन्क्रीट ब्लॉक, स्ट्रक्चर. डिड यू गेट माय पॉइंट टिल हियर? यस और नो? इतना समझ में आ गया रहेगा तो प्लीज टाइप यस, सो दैट वी कैन प्रोसीड फर्दर.
येस. Yes, sir. ओके फाईन. cool. चलो. लिहून पण झालंय एवढं. अँड इफ यू हॅव एनी प्रॉब्लेम दोन विथ दिस. मिनिटं. हा हा लिहून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. फक्त समजण्याला इम्पॉर्टन्स द्या जास्त. ठीक आहे. ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट आय एम ट्राइंग टू टीच ओव्हर हिअर. ठीक आहे. अजूनपर्यंत आपण चॅप्टर स्टार्ट नाही केला. वी आर जस्ट बिल्डिंग सम बेस ओव्हर हिअर. ठीक आहे. फक्त एक बेस बनवायचा प्रयत्न करतो आपण, की काय आहे काय नाही. ठीक आहे. टेक दिस डाउन क्विकली. थोडं. ओके डन तन्वी. गुड. चलो. फैंटास्टिक. सो अपन आगे बढ़ने को वी आर गुड टू गो. ठीक है. चलो. Just erase the syllabus. It's been written very a long time ago. तो ये तो रफ कर सकता हूँ. ओके नाउ टेक अ फ्रेश पेज. आणि त्यात तुम्ही चालू करू शकता तुमचं पहिला मॉड्यूल विच इज नोन एज वर्किंग स्ट्रेस मेथड. लक्षात घ्या, वर्किंग स्ट्रेस मेथड इज अ अप्रोच. ठीक आहे. अप्रोच म्हणजे एक मेथड आहे ज्याला आपण वापरायचो. नाव इट इज नॉट युज्ड बिकॉज इट्स अनइकॉनॉमिकल, म्हणजे एक्सपेन्सिव्ह आहे ही मेथड. त्यामुळे ही मेथड आपण आता जास्त वापरत नाही. वी यूज लिमिट स्टेट मेथड, जी आपण सगळीकडे वापरतो. तुम्ही जर सिलेबस कडे पण लक्ष दिलात तर पहिलाच चॅप्टर असा आहे जो फक्त WSM बद्दल बोलतो, म्हणजे वर्किंग स्ट्रेस मेथड बद्दल बोलतो. आणि जेव्हा तुम्ही सेकंड थर्ड फोर्थ असे चॅप्टर्स पुढे पुढे बघत जाता, यू विल सी दॅट की पूर्ण जो सिलेबस आहे दॅट डील्स विथ LSM म्हणजेच लिमिट स्टेट मेथड एंटायरली. तिथे WSM च्या पुढे तुम्हाला नाव पण दिसणार नाही. सो दॅट इज व्हॉट आय एम सेइंग की WSM वॉज युज्ड इन इनिशियल डेज, जेव्हा स्टार्टिंग आपण केलेले डिझाईन करायला तेव्हा. अँड इट टर्न्ड आउट की जशी जशी आपण पुढे ऍडव्हान्समेंट करत गेलो, वी हॅड अ बेटर मेथड टू डिझाइन द थिंग्स which was LSM, which was called later LSM, limit state method, right? And because of that, आणि ती इकॉनॉमिकल पण होती, म्हणजे पैसे पण वाचायचे. ठीक आहे. सो दॅट इज वाय वी स्विच्ड ओव्हर टू LSM. ओके. तर टॉकिंग WSM LSM बद्दल आपण चर्चा करूया, बट बिफोर दॅट आय नीड यू टू अंडरस्टँड की व्हॉट इज RCC. मी तुम्हाला बोललो की कॉन्क्रीट वीक इन टेन्शन, राईट? मी तुम्हाला हे बोललेलो.
आता तुम्हाला मी दाखवतो की टेन्शन येतं कसं बीम्स मध्ये. लेट्स से दिस इज अ सिंपली सपोर्टेड बीम, बराबर. दिस इज अ सिंपली सपोर्टेड बीम, ऐसा ही दिखता है. एंड बीम को थोड़ा सा मैं थिकनेस ऐड करवा देता हूँ. इट लुक्स समथिंग लाइक दिस. ओके. एंड ऑन दिस बीम देर आर लोड्स दैट आर कमिंग. कुछ भी लोड हो सकता है, पॉइंट लोड, यूडीएल, whatever kind of loading it there might be coming, right? Because of this load, this beam will bend something like this. Okay, ऐसा ही कुछ तो बेंड होगा ये बीम बिकॉज ऑफ दिस लोड, राइट? सिंपली सपोर्टेड बीम है. सो इन दिस, इथे मी एक मध्ये ऍक्सिस काढतो. दिस मिडल ऍक्सिस इज कॉल्ड ॲज न्यूट्रल ऍक्सिस. दिस मिडल ऍक्सिस इज कॉल्ड ॲज युअर न्यूट्रल ऍक्सिस. आता न्यूट्रल ऍक्सिसला थोडा वेळ शांत ठेवा, बाजूला ठेवा. वरच्या पोर्शनला बघा न्यूट्रल ऍक्सिसच्या. यू विल सी दॅट न्यूट्रल ऍक्सिसच्या वरती द फायबर्स आर गोइंग इनसाइड. म्हणजे हे जे वरचे फायबर्स आहेत ते आतमधल्या साईडला जायला बघतात. तुम्ही एक पाईप घ्या, पाईप. ठीक आहे. जो फोल्डेबल पाईप असतो ना पाण्याचा, त्याला स्ट्रेट पकडा अँड बेंड करा असं. त्यात थोड्या वेळानंतर यू विल सी दीट वरची फायबर्स आहेत ना, ते वरच्या आतमध्ये जायला बघतायत. म्हणजे जो पोर्शन इकडे होता तो आता आतमध्ये आहे, म्हणजे त्याची पोझिशन चेंज करून तो आतमधल्या पोझिशनला आलाय. सो जेव्हा पण असे एरोज फॉर्म होतात, वी कॉल दॅट की इधर कंप्रेशन झोन है. कंप्रेशन झोन म्हणजे इथे कंप्रेशन होत आहे. ठीक आहे. सिमिलरली इफ यू सी ॲट द बॉटम, यू विल सी की इकडून हे फायबर्स बाहेर निघायला बघतात. सो ओव्हर हिअर यू कॅन टेल मी दॅट की ये एरोज ऐसे जा रहे, असे जातात बाहेर. सॉरी, ब्लर होत असेल माझ्या हातामुळे, बट डोंट वरी, द कॅमेरा फोकस शिफ्ट, राईट, त्यामुळे तो ब्लर होतो. आफ्टर सम टाइम इट्स गेट स्टेबलाइज. सो इथे आपण जो झोन आहे त्याला बोलतो टेन्शन झोन. सो यू विल सी दॅट की एकाच बीम मध्ये जेव्हा बेंडिंग होते, यू विल सी देर इज अ कंप्रेशन झोन अँड देर इज अ टेन्शन झोन. बरोबर. आता तुम्ही तुम्ही तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं की जर कॉन्क्रीटने आपण ही पूर्ण बीम बनवलेली असती, तर ती कंप्रेशन मध्ये तर एकदम मस्त राहिली असती, बिकॉज कॉन्क्रीटचा कंप्रेसिव्ह स्ट्रेंथ इज व्हेरी हाय. बट व्हॉट अबाउट दिस झोन विच इज नोन एज अ टेंशन झोन? मैं त्याला तुम्हाला पहले बोललो कि कॉन्क्रीट इज वेरी वीक इन टेंशन, उस पे क्रैक्स डेवलप हो जाता है. नाउ इमेजिन कि ये बीम तुमने तुम्हारे घर पे लगाया, पूरा कॉन्क्रीट का बना हुआ है, अँड त्यात बेंडिंग झाली. हा टेन्शन झोन मध्ये तुमचा जो कॉन्क्रीट आहे तिकडे फटाफट क्रॅक्स यायला चालू होणार. हियर यू विल सी दैट आर क्रैक्स डेवलपिंग इन द बीम. तो इमॅजिन तुम लोग ऐसे एक घर में रह रहे हो, तुम्ही अशा एका घरात राहताय की तुमच्या बीम्सला क्रॅक पडलेत. विल यू बी एबल टू लिव देयर कंफर्टेबली? नो. तुम लोग बोलोगे कि ये स्ट्रक्चर वीक है, ये कभी भी गिर सकता है, एंड आई एम नॉट विलिंग टू स्टे इन दिस हाउस एनीमोर बिकॉज द स्ट्रक्चर इज वीक, कभी भी मेरे सर पे गिर जाएगा ये. बराबर. तो दैट इज वाई ये टेंशन जोन को काउंटर करने के लिए अपन ये पूरा पूरा बीम कंक्रीट का नहीं बना सकते. एंड दैट इज वाई वी हैव द ब्युटिफुल कॉन्सेप्ट ऑफ रीइन्फोर्समेंट्स. रीइन्फोर्समेंट्स मध्ये आपण काय करतो की जिथे तुम्हाला टेन्शन झोन भेटेल किंवा तुम्हाला चान्सेस वाटतात की इथे बीम टेन्शन मध्ये फेल होऊ शकते, तिथे आपण स्टीलचा रीइन्फोर्समेंट प्रोव्हाइड करतो. ठीक है. रीइन्फोर्समेंट का मतलब क्या है? रीइन्फोर्समेंट इज नथिंग बट कॉन्क्रीट ब्लॉक मध्ये आपण स्टील बार्स प्रोव्हाइड करतो. बार्स म्हणजे राउंड डायमीटरचे बार्स असतात. वी प्रोव्हाइड देम इन द बीम्स टू द स्टील टेक्स अप द टेन्शन. ठीक है. स्टील इज व्हेरी गुड इन टेन्शन. ठीक है. वो डक्टाइल मटेरियल आहे, कारण डक्टाइल मटेरियल आर युजली स्ट्रॉंग इन टेन्शन, राईट? सो दॅट इज वाई यू विल सी की तुम्ही जे स्टील बार प्रोव्हाइड केले ते तुमचा जो टेन्शन साईडचा जो लोड आहे ते कॅरी करतात. ओके. आता बीम बघा, जो टेन्शन मुळे फेलियर होणार होता किंवा क्रॅक्स येणार होते तो स्टील बार्स घेतील. कॉन्क्रीट स्वतः सक्षम आहे कंप्रेसिव्ह झोन मधला लोड घेण्यासाठी. सो गाईज, इथे वी हॅव डेव्हलप्ड अ स्ट्रक्चर विच इज गुड इन टेन्शन एज वेल एज कंप्रेशन बाय प्रोव्हाइडिंग अ सिंगल आयटम विच इज कॉल्ड एज रीइन्फोर्समेंट. रीइन्फोर्समेंटचा अर्थ असतो स्टील बार्स प्रोव्हाइड द्या. ठीक आहे. असंच आता मी तुम्हाला बोललेलो की न्यूट्रल ऍक्सिसला मगाशी बाजूला ठेवा. तर न्यूट्रल ऍक्सिस इज व्हॉट? न्यूट्रल ऍक्सिस मध्ये काय होतं? न्यूट्रल ऍक्सिस इज दॅट ऍक्सिस ज्याच्यामध्ये ना कंप्रेशन होतो ना टेन्शन होतो. तो न्यूट्रल राहते, ती ऍक्सिस न्यूट्रल राहते, म्हणून तिला नाव आहे न्यूट्रल ऍक्सिस. ओके. तर दोघांची भांडणं झाली. ठीक आहे. तर एक माणूस समथिंग, समजा एकाचा पक्ष घेतोय, दुसरा माणूस दुसऱ्याचा पक्ष घेतोय, बट देर आर सम पीपल दॅट रिमेन न्यूट्रल. ते दोघांचा पण पक्ष नाही घेत, राईट? सो दॅट इज अवर न्यूट्रल ऍक्सिस. इट स्टेज न्यूट्रल. ठीक है. इट डज नॉट टेक पार्ट्स इन कंप्रेशन, इट डज नॉट टेक पार्ट्स इन टेंशन एज वेल. Okay, this was an example of a simply supported beam.
बरोबर. Now let's take an example of our cantilever beam and look and have a look कि ये कैसा bend होता है. Cantilever beam will look something like this. And let's say कि on this beam there is a loading like this. हीच beam मी इथे बनवतो. So you will see that कि this beam will be having a bending like this. बराबर है रे? This beam will bend something like this. All right. And again, this beam will also have a neutral axis at the middle, जो ना compression में है ना tension में. Now if I ask you कि बॉस इधर टेंशन और कंप्रेशन जोन किधर है, तो तुम लोग क्या बोलोगे पता है? So this beam is bending like this, ऐसा नीचे की तरफ जा रहा है. So you see my bottom palms, हे जे माझे इकडचे palms आहेत ना ते बघा, ते कुठे जातात? आतमध्ये. मी जर ह्याला बेंड करायला बघतोय, ठीक आहे, दिस बार इफ आय एम ट्राइंग टू बेंड, ठीक आहे, सो यू विल सी दॅट की मी जेव्हा बेंड करायला बघतोय तेव्हा द पाम्स आर गोइंग इन, आतमधल्या साईडला चाललेत. सो इट इज ऑब्वियस की जो बॉटम वाला पार्ट आहे ना तो कुठे आहे, असा आहे, आतमधल्या साईडला जातोय, म्हणजे इथे तुमचा कंप्रेशन झोन एक्झिस्ट करतो. ऍट द सेम टाइम तुम्ही माझा वरचा पोर्शन बघा, हा वाला यू विल सी की दिस इज गोइंग आउट. मी जेव्हा बारला बेंड करतोय दिस इज गोइंग आउट, म्हणजे असा जातोय बाहेर. सो यू कॅन क्लिअरली स्टेट फ्रॉम हिअर की इकडे तुमच्याकडे असा जाणाऱ्या लोड फोर्सेस आहेत, अँड दॅट इज द सिम्बॉल ऑफ युअर टेन्शन झोन. टेन्शन म्हणजे पुल असं करतो आपण, पुल, आणि कंप्रेशन म्हणजे पुश, आतमध्ये दाबतो त्याला. ठीक आहे. सो वी हॅव सॉरी टेन्शन झोन ॲज वेल एज कंप्रेशन झोन इन दिस बीम, आणि मध्ये तुमच्याकडे आहे तुमची न्यूट्रल ऍक्सिस एन ए. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये पण तुमच्याकडे जर तुम्ही कॅन्टिलिव्हर बीम बनवली तरी यू आर गेटिंग द टेन्शन झोन, आणि कॉन्क्रीटनी जर ही पूर्ण बीम बनवली तर यू विल सी दॅट की टेन्शन मध्ये ही बीम फेल होईल, म्हणजे क्रॅक्स डेव्हलप होतील. अँड फॉर दॅट रिझन वी प्रोव्हाइड द रीइन्फोर्समेंट इन द फॉर्म ऑफ स्टील बार्स ओव्हर हिअर. ठीक आहे. इज एव्हरीवन क्लिअर की वाय वी प्रोव्हाइड द रीइन्फोर्समेंट इन द कॉन्क्रीट स्ट्रक्चर्स? फक्त कॉन्क्रीटचं स्ट्रक्चर आपण का नाही बनवू शकत, इथपर्यंत एवढं कळलं का? येस ऑर नो? ठीक है, यू कैन टेक्स्ट मी इन चैट बॉक्स, चलेगा, और अनम्यूट होके बता दो, नो प्रॉब्लम. हे दोन कॉन्सेप्ट तुम्हाला समजले की वाय वी प्रोव्हाइड द रीइन्फोर्समेंट्स? येस, फैंटास्टिक, जबरदस्त, चलेगा, डन. ठीक है. यस. सो this is why we are providing the reinforcements in our structures. All right. Now, going ahead. क्वेश्चन येतो की बॉस तुम्ही रिइन्फोर्समेंट प्रोव्हाइड करताय, चांगली गोष्ट आहे. टेन्शन मध्ये आता बीम माझी फेल नाही होणार, चांगली गोष्ट आहे. बट स्टीलच का? वायवा क्वेश्चन आहे, ओरल मध्ये विचारतात की बॉस रिइन्फोर्समेंटच द्यायची होती ना, तर अशा जगात बरेच मटेरियल आहेत जे टेन्शन मध्ये घेत, म्हणजे टेन्साईल लोड घेतात, तुम्ही ते मटेरियल का नाही लावले, तुम्ही स्टीलच का लावला? ठीक आहे. देर वेर मेनी मटेरियल्स राईट, कॉपर घ्या, अल्युमिनियम घ्या, टंगस्टन घ्या, यू कुड हॅव मेड द रिइन्फोर्समेंट विथ दॅट, राईट. ते बार्स आपण वापरले असते याच्यामध्ये, स्टीलच का? तर याचं रिझन हे आहे की यु नो देर इज समथिंग कॉल्ड एज कोइफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन. मॉस मध्ये जेव्हा थर्मल स्ट्रेसेस हा चॅप्टर असतो त्यात असतात हे कोइफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन. व्हॉट यू मीन बाय दिस इज नो की आपण जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखाद्या मेटलला हीट करतो तेव्हा तो एक्सपांड होतो, बरोबर. तो किती लेंथला एक्सपांड होईल ते ज्या पॅरामीटरवर डिपेंडेंट असतं त्याला बोलतो आपण कोइफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन. ठीक आहे. अँड दिस कोइफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन इज डिनोटेड बाय अल्फा. इट इज ऑब्झर्व्ड दॅट की coefficient of thermal expansion for steel is almost equal to, I am not telling you that it is exactly equal, I am telling you that it is almost equal to coefficient of thermal expansion for concrete. What do you mean by this? कि when I heat up these two, steel and concrete, दोनों को अगर मैंने heat कर दिया, तो you will see the expansion that is taking place is of same level, म्हणजे सेम क्वांटिटी मध्ये एक्सपान्शन होतं. ह्याचा फायदा काय? तर ह्याच्यामुळे ह्यांची जी बॉन्डॅबिलिटी आहे ना, म्हणजे यांचा जो बॉन्ड बनतो सिमेंट आणि कॉन्क्रीटचा, इट इज व्हेरी स्ट्रॉंग. ह्याच्यात असं नाही होणार की स्टील वेगळ्या क्वांटिटीचा लोड घेतोय, कॉन्क्रीट वेगळ्या क्वांटिटीचा लोड घेतोय, हे दोघं एकत्र जो पण लोड अप्लाय होतोय तो घेतील. ठीक आहे.
जर हे लोकांनी वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये लोड घ्यायला चालू केली, म्हणजे वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये इन द सेन्स मी तुम्हाला बोललो की माझ्या एक रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट बीम होती, त्याच्यावर मी लोड लावला. लोड पहिले समजा तुमचा स्टील बार घेतात किंवा कॉन्क्रीट ब्लॉक घेतो आणि नंतर स्टील बार घेतात, किंवा पहिले बेंड तुमचे स्टील बार होतात नंतर कॉन्क्रीट क्रॅक होतं. दिस इज नॉट एट ऑल ऍडवायझेबल. दोघांमध्ये द स्ट्रेस लेवल्स शुड बी सेम. दोघांनी जो बिहेवियर है तो सेम ठेवला पाहिजे, मतलब दोनों भी जन एक साथ लोडिंग को काउंटर करने चाहिए. दॅट इज द रिझन की जे स्टील और कॉन्क्रीट का बॉन्डेबिलिटी अच्छा आहे, जे मी तुम्हाला बोललो ना एकत्र घ्यायला पाहिजे लोड्स आणि जी पण हे आहे ते. सो हे आपल्याला स्टील आणि कॉन्क्रीट मध्ये चांगल्या प्रकारे दिसतं, कारण त्यांचे कोएफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन सेम आहे. अँड दॅट इज वाय वी ऑफन प्रिफर स्टील ॲज द रिइन्फोर्समेंट इन आवर स्ट्रक्चर्स. ठीक आहे, एवढं लिहून घ्या, मग आपण पुढे जाऊया. when you are done, tell me in the chat box you are done. मग आपण पुढचा पार्ट बघूया. Okay, tell me when you are done now. अच्छा आहे. If the meeting ends, please rejoin. जर मीटिंग एंड झाली ना पटकन तर रिजॉईन करा. इट माइट एंड आफ्टर सम टाइम. ओके.
तन्वी हे झालंय तुझं लिहून? Yes. Okay. Fantastic. Let's go ahead. Okay. Let's go ahead. We have something next which is known as load transfer mechanism. Load transfer mechanism. For that, I need to draw one diagram. Okay. Just give me a moment. So load transfer mechanism मध्ये how the load is transmitted in the actual structure that we take a look into. Okay. Just give me a moment. I will draw something. Then we can proceed. Okay. Fine. Here we are on the load transfer mechanism. ह्याच्यातले पहिले तर ना मी कंपोनेंट्सला नावं देतो. ठीक आहे. वन बाय वन. हा जो मध्ये आहे रेक्टँग्युलर that is called as your slab. That is called as your slab. ह्या ज्या चारी आहेत, ठीक आहे, there are four of them. If you look, एक second. 1, 2, 3, 4. These are called as your beams. There are four columns as well. Vertical members are called as columns. So हे चारही आयटम्स आपले कॉलम्स आहेत. लास्टला हे जे असं हॅचिंग करून ठेवलंय मी, दिस इज कॉल्ड एज युअर फाउंडेशन्स. तुम्हाला आठवतं मी स्टार्टिंगला जेव्हा इथे लिहिलेलं की चार कंपोनेंट डिझाइन करायचे तर ते असे दिसतात. आता लोड कसा येतो स्ट्रक्चर्स मध्ये ते बघूया. सपोज हिअर देर इज अ लोड दॅट इज कमिंग. ठीक आहे. So first of all, the load will come on the slab. Slab will transfer this load to the beams. Beams will transfer this load to columns. Columns will transfer this load to footings. And footings will transfer this load to soil. Okay. The soil is also a major component in the structural erection, right? What happens is, see, load येईल स्लॅब वरती, स्लॅब तो लोड ट्रान्सफर करेल बीमला, बीम तो लोड ट्रान्सफर करेल कॉलम्स, कॉलम्स तो लोड ट्रान्सफर करेल फुटिंग, अँड फुटिंग विल ट्रान्सफर दॅट लोड टू सॉइल. आता ह्याच्याने होतं काय, जर सॉइल कडे इनफ स्ट्रेंथ नाही, तुम्ही एक टर्म ऐकला असेल कुठल्या तरी तुमच्या सब्जेक्ट्स मध्ये, ज्याला बोलतात बिअरिंग स्ट्रेंथ ऑफ सॉइल. If that bearing strength of soil is not enough to take up the load which is coming from the structure, so what will happen is कि तुम्हारा स्ट्रक्चर पूरा कोलैप्स हो जाएगा. ठीक है. It will collapse entirely. ठीक है. If you don't have what is called as the bearing strength of in the soil to take up the load. ठीक है. So in that case your structure will collapse. Okay. So this is the load that is coming on the beam, and I have told you how that load is coming. And soil should have the enough strength, which I call as bearing strength, so that it can take up the load coming from the structure. If the bearing strength is not enough, the bearing strength enough नाही आहे, तर तुमचा हा पूर्ण स्ट्रक्चर फेल होऊन जाईल. ठीक आहे. This is something called as load transfer mechanism, a quick topic. Please take this down and then we can proceed with the WSM आणि LSM basically काय आहे त्यांच्याकडे, which is the important part in today's lecture. ठीक आहे. So please take this much down. फिर आगे बढ़ते हैं.
If you're done with this, let me know. डन। ओके, फैंटास्टिक। चलो आगे बढ़ते हैं। Now, once we are done with this, now comes the most important part of the lecture. वायवाला तुम्ही बसलात, तुम्हाला सगळ्यात पहिला जो प्रश्न विचारला जातो, that is this only. You have to explain the difference between WSM and LSM. But before we understand what is the difference between WSM and LSM, we need to understand what is called as stress strain diagram for a ductile material. ठीक आहे, डक्टाईल मटेरियल साठी माझी स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम कशी दिसते हे पहिले आपल्याला अनालाइज करायला लागेल. ठीक आहे, देन अँड ओनली देन वी कॅन अनालाइज व्हॉट इज स्ट्रेस, व्हॉट इज WSM अँड व्हॉट इज LSM, ते दोघं बोलतात काय बेसिकली. ठीक आहे, स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम लुक्स समथिंग लाइक दिस. ठीक आहे, लाइक दिस. या स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम वर बरेचसे पॉइंट आहेत. ठीक आहे, बरेचसे पॉइंट्स आहेत, त्या पॉइंट्सला आपण डिफाईन करतो आता. सगळ्यात पहिला पॉइंट इकडे घेऊया. दिस इज कॉल्ड ॲज इलास्टिक लिमिट. सॉरी, first point is called as proportional limit. Second point इथे कुठेतरी आहे. This is called as elastic limit. Third point इथे कुठेतरी आहे. This is called as upper yield point. And further, we have something called as lower yield point. The top we have ultimate load point. And the last one is the breaking point or point of fracture. Now let's understand this testing diagram first. Proportional limit पर्यंत तुम्ही गेलात म्हणजे हे बेसिकली लोडिंगचा ग्राफ आहे. ठीक आहे, when you are applying the load on the beam, so what all things are happening, त्याचा हा ग्राफ आहे. ठीक आहे, so first of all, let's say you are applying the load, तर तुमचा स्ट्रेस आणि स्ट्रेन दोघं प्रपोर्शनल व्हॅल्यूज मध्ये वाढतील. म्हणजे जर स्ट्रेस वाढला तर स्ट्रेन पण तेवढाच वाढणार. ह्या झोन पर्यंत ची जी लोडिंग आहे त्याला आपण बोलतो प्रपोर्शनल लिमिट, म्हणजे प्रपोर्शनल आहे तिथे स्ट्रेस आणि स्ट्रेन एकमेकांना. इलास्टिक लिमिट मध्ये काय होतं, इलास्टिक लिमिट मध्ये जर तुम्ही लोड अजून वाढवत गेलात प्रोपोर्शनल लिमिटच्या पण पुढे, तर इलास्टिक लिमिट मध्ये काय होतं की वेन यू आर अप्लाइंग द लोड, तर ऑब्जेक्ट्स मध्ये शेप अँड साईज चेंज होते. राईट, सपोज यू आर पुलिंग दिस रॉड, तर ह्याचा लेंथ वगैरे वाढेल. दिस इज कॉल्ड एज चेंज इन शेप अँड साईज. तो ही शेप अँड साईज मध्ये चेंज होत असते जेव्हा आपण लोड वाढवत असतो, स्ट्रेस वाढत असतो, स्ट्रेन पण वाढत असतो. स्ट्रेन इज द सिग्निफिकन्स की तुमचा शेप अँड साईज चेंज होतोय, म्हणजे डिफॉर्मेशन होतं तुमच्या बार मध्ये. तर इलास्टिक लिमिट पर्यंत काय होतं की तुम्ही लोड अप्लाय करा, बारचा शेप अँड साईज चेंज होईल. इलास्टिक लिमिटच्या तुम्ही जर आत असाल तर लोड जर रिमूव्ह केला ना तुम्ही, तर तुम्हाला ओरिजिनल शेप अँड साईज परत भेटेल. ठीक आहे, ओरिजिनल शेप अँड साईज परत भेटेल. परत एकदा सांगतो, इलास्टिक लिमिट म्हणजे काय, यू आर अप्लाइंग द लोड ऑन दिस बार, ह्याचा शेप अँड साईज चेंज होईल बिकॉज ऑफ द लोड, आणि जेव्हा तुम्ही लोड रिमूव्ह कराल तुम्हाला ओरिजिनल शेप अँड साईज भेटेल. जस्ट इमॅजिन अ रबर बँड. रबर बँड मध्ये तुम्ही लोड लावता, त्याची लेंथ वाढते. जेव्हा तुम्ही लोड रिलीज करता तुम्हाला ओरिजिनल रबर परत भेटतो. दिस इज कॉल्ड एज अ इलास्टिक लिमिट. ठीक आहे, दिस प्रॉपर्टी इज ऑल्सो कॉल्ड एज इलास्टिसिटी. ओके, तर इथपर्यंत तुम्हाला कळतंय की मटेरियल इलास्टिक राहतो, म्हणजे तुम्ही जर लोड रिमूव्ह केला तर शेप अँड साईज परत भेटेल. म्हणजे इथपर्यंतचे जे डिफॉर्मेशन आहे ना, ते टेम्पररी डिफॉर्मेशन आहे. डिफॉर्मेशन इन द सेन्स चेंज इन शेप अँड साईज. ठीक आहे, तर इथपर्यंत जर तुम्ही लोड अप्लाय केला तर यू विल सी द चेंज इन शेप अँड साईज, बट ती टेम्पररी फॉर्म मध्ये. लोड रिमूव्ह केला तर शेप अँड साईज डिफॉर्मेशन जे आहे ते निघून जाईल. ओके, त्याच्या पुढे गेल्यावर आपण प्लास्टिक झोन मध्ये एंटर करतो. प्लास्टिक झोन म्हणजे असा झोन ज्याच्यामध्ये तुम्ही जर लोड अप्लाय केलात
तर शेप अँड साईज चेंज होईल आणि तुम्ही जरी लोड रिमूव्ह केलात ना तरी तुम्हाला ओरिजिनल शेप अँड साईज भेटणार नाही. देअर इज अ परमनंट डिफॉर्मेशन दॅट हॅज टूक प्लेस. परमनंट म्हणजे आता तुम्हाला ओरिजिनल शेप अँड साईज भेटू शकत नाही. हे कधी होतं? जेव्हा तुम्ही इलास्टिक लिमिटच्या पुढे जाता. ठीक आहे. इफ यू गो बियॉन्ड इलास्टिक लिमिट दिस थिंग्स विल हॅपन. ओके. देर इज अ पॉइंट विच इज कॉल्ड एज अप्पर यील्ड पॉइंट ओव्हर हिअर. डू यू ऑल रिमेंबर मी तुम्हाला बोललेलो की तुमच्या जो मधला डायमीटर आहे बारचा तो छोटा व्हायला लागतो. दॅट इज युअर अप्पर यील्ड पॉइंट. दिस इज नोन ॲज द ट्रॅजिक डिफॉर्मेशन. म्हणजे इथे तुमचा शेप अँड साईज चेंज व्हायला स्टार्ट झालाय परमनंटली आणि अशा परमनंटली की तुम्ही आता त्याला बोलू शकता की इट इज ऍडव्हान्सिंग टू द फ्रॅक्चर. फ्रॅक्चर म्हणजे तुटायच्या मार्गावर चाललाय तो. ठीक आहे. लोअर यील्ड पॉइंट मध्ये काय होतं? लोअर यील्ड पॉइंट मध्ये तुम्हाला मी बोललेलो माहिती नेक फॉर्मेशन होतं असं. नेक फॉर्मेशन तुम्हाला जे मगाशी इथे डायग्राम बनवून दिलेला त्यात होतं ते नेक फॉर्मेशन. नेक फॉर्मेशन लुक्स लाईक दिस. इथे तुमचा बार असतो. ठीक आहे. सो दिस इज द नेक फॉर्मेशन दॅट इज टेकिंग प्लेस. सो लोअर यील्ड पॉइंट मध्ये यू विल सी दॅट द नेक फॉर्मेशन हॅज स्टार्टेड टेकिंग प्लेस. दॅट नेक फॉर्मेशन ऍडव्हान्सेस. अल्टिमेट लोड पॉइंट येतो. अल्टिमेट लोड पॉइंट इज दॅट लोड पॉइंट की तिथे तुम्हाला आता बार बोलतो की तुमचा जो मेटॅलिक बार आहे तो बोलतो की बस बस झाला आता, ह्याच्या पुढे मी लोड घेऊ नाही शकत. दैट इज द अल्टीमेट लोड पॉइंट. इसके आगे अगर तुमने लोड बढ़ाया द रॉड विल ब्रेक. ब्रेकिंग पॉइंट पे आके वो टूट जाता है उसके बाद अगर लोड बढ़ाते गए तो. ठीक है. So this is the stress strain curve or stress strain diagram for what you call it as a ductile material. हे डक्टाईल मटेरियल मध्येच एक्झिस्ट करतात बॉस. हे यील्ड पॉइंट, अप्पर यील्ड पॉइंट. ठीक आहे. दॅट इज द प्रॉपर्टी ऑफ जस्ट डक्टाईल मटेरियल्स. जर तुम्ही हाच ग्राफ ब्रिटल मटेरियल साठी बनवला असता ना, इलास्टिक लिमिट आली असती, हे 2 पॉईंट गायब, ह्याच्यानंतर डायरेक्ट अल्टिमेट लोड पॉईंट येतो आणि ब्रेक होतं मटेरियल. ठीक आहे. त्यामध्ये हे बिल्डिंगचा प्रकार नाही. चेंज इन शेप अँड साईज होणार, नेक फॉर्मेशन होणार, एरिया कमी होणार. दॅट इज नॉट देअर इन दॅट. म्हणून तर त्याला आपण ब्रिटल बोलतो. इझिली ब्रेकेबल विदाउट वॉर्निंग. ठीक आहे. ओके. नाव आता प्रश्न उठतो की जर समजा मला एक मटेरियल घ्यायचं आहे, कुठल्या पण कामासाठी असेल तो. लेट्स से फॉर दिस टेबल. हा टेबलचा मटेरियल मला घ्यायचा आहे आणि तो डक्टाईल आहे लेट्स से. तर तुम्ही काय बोलाल की मी टेबलचा लोड, मॅक्सिमम लोड जो हा टेबल घेऊ शकतो तो या ग्राफ मध्ये मी कुठे ठेवला पाहिजे? ब्रेकिंग पॉइंटला ठेवू म्हणजे मॅक्सिमम लोड एवढा आला की हा ब्रेक तुटूनच जाईल. अल्टिमेट लोड पॉइंटला ठेवू की माझा मटेरियल आता मॅक्सिमम लोडच्या पुढे लोड घेऊच नाही शकणार. लोअर यील्ड पॉइंटला ठेवू की जिथे माझा नेक फॉर्मेशन चालू झालाय. अप्पर यील्ड पॉइंट पर्यंत ठेवू की जिथे माझा डायमीटर थोडा चेंज व्हायला चालू झाला. इलास्टिक लिमिट पर्यंत लोडला ठेवू की जिथे माझा मटेरियल शेप अँड साईज रिगेन करू शकतो. प्रपोर्शनल लिमिटला ठेवू की जिथे माझा स्ट्रेस अँड स्ट्रेन एकमेकांना प्रपोर्शनल आहे. तर लोडला मी कुठे ठेवू शकतो म्हणजे मॅक्सिमम लोड जो माझा मटेरियल घेऊ शकतो डिझाईन करताना. जर आपण बोलतो ना डिझाईन करतो मी कंपोनेंट, तर माझा मटेरियल एक मॅक्सिमम लोड घेऊ शकतो. तर तो मॅक्सिमम लोडची व्हॅल्यूला आपण कुठे ठेवायचं असतं? तर आयडियली तुम्ही बोलाल की सर बघा, कुठला पण मटेरियल घ्या आणि तुम्ही जर त्याला कुठेतरी युज करताय, लेट्स से टेबलमध्ये युज करताय, तर त्यामध्ये शेप अँड साईज मध्ये चेंज होता कामा नये. विचार करा ना, जर शेप अँड साईज चेंज झाली तुमच्या मटेरियलची किंवा तुमच्या ऑब्जेक्टची ज्याला तुम्ही वापरताय, तर तुम्ही त्याला यूज करू शकता का? नाही. करेक्ट. सो त्यासाठी आपण बोलतो की आपण जनरली आपला जो लोड आहे तो अप्पर यील्ड पॉइंट पर्यंत ठेवायला बघतो. अप्पर यील्ड पॉइंटच्या पुढे जे डिफॉर्मेशन होतं ते जाम डेंजरस होतं. म्हणजे बघितलं तर तुम्ही नेक फॉर्मेशन झालंय भाई. नेक फॉर्मेशन इज व्हेरी क्रिटिकल, राईट? सो फॉर दॅट रिझन वी से दॅट की आपण जो लोड आहे, मॅक्सिमम लोड ऑफ द मटेरियल, त्याला अप्पर यील्ड पॉइंट पर्यंतच ठेवूया. अप्पर यील्ड पॉइंट पर्यंतच ठेवूया, त्याच्या पुढे त्याला घेऊन नको जाऊया. ओके. यू हॅव एनी डाऊट विथ दिस? की मी काय बोललो आतापर्यंत? हा डायग्राम कळला आणि त्यानंतर मी एक मॅक्सिमम लोड तुमचा जो मटेरियल मध्ये येईल त्याला कुठपर्यंत ठेवायचा ग्राफ मध्ये, तर त्याला तुम्हाला बोललो की तुम्ही अप्पर यील्ड पॉइंट पर्यंत ठेवा, त्याच्यावरती घेऊन नका जाऊ. एवढंच बोललोय मी आतापर्यंत. आर वी क्लिअर विथ दिस इथपर्यंत? सो दॅट वी कॅन प्रोसीड. टेल मी द चॅट बॉक्स इफ सो. येस प्रियंका, इथपर्यंत क्लिअर आहे? बोलो रे, प्लीज टेल मी इफ यू आर क्लियर विद दिस और यू हैव एनी डाउट्स विद दिस. तो मेरे को पूछो वापस, कोई इश्यू नहीं है.
I'm waiting for your response. Okay. Yes or no? Are we clear with this? Yes or no? बस इतना बता दो and we are good to go ahead then. उसके आगे अपन जा सकते हैं. अरे प्लीज बताओ. Why are you silent? Don't draw. मेरे को सिर्फ पहले बताओ कि if you understood this. I will give you the time to draw. You got what I am teaching. इधर तक समझा क्या ये? तन्वी के साइड में आई गेस नेटवर्क इशू है. Is leaving the meeting and rejoining many times. प्रियंका ये समझ लगा. वो अकेली है मीटिंग में क्योंकि. So please let me know. मैसेज डालो एटलीस्ट. Okay. I didn't got any response. I don't know what are you doing. But ठीक है. Let's proceed with the actual topic, which is called as WSM and LSM. What is the basic difference between these two methods? WSM ला बोललं जातं working stress method. LSM ला बोललं जातं limit state method. Okay. So whenever WSM ला जेव्हा आपण वापरतो, तर WSM वाले काय बोलायचे माहिती आहे, की तुम्ही कुठला पण मटेरियल जेव्हा वापरताय डिझाईन साठी, तुम्ही मॅक्सिमम स्ट्रेस त्याचा किंवा मॅक्सिमम लोड त्याचा ह्या रेंज पर्यंतच ठेवा. ह्याच्या पुढे जाऊ नका. ओनली दिस मच. एवढीच टेरिटरी आहे तुमच्याकडे. ह्याच्या पुढे जर लोड गेला तर वी विल से की युअर मटेरियल इज युजलेस नाव. इट नीड्स टू बी थ्रोन अवे. इट नीड्स टू बी थ्रोन अवे. ठीक आहे. आता ह्याच्यात दुसरा WSM बोला की यील्ड पॉईंट पर्यंत वापरा. ह्याच्यात ड्रॉबॅक काय माहिती आहे रे? सी, मटेरियल इथे फेल होतो का अपर यील्ड पॉइंटला? नाही. मटेरियल फेल होतं ब्रेकिंग पॉइंट. मटेरियल मध्ये एवढी स्ट्रेंथ बाकी आहे अजून यील्ड पॉइंटच्या पुढे, ती अंडर युटिलाइज्ड आहे, तिला वापरलीच नाही. ठीक आहे. डब्ल्यूएसएम मध्ये बोलतात की हा जो ब्लू रिजन मी हॅच केला ना, तेवढाच तुम्ही वापरायचा फॉर युअर मॅक्सिमम लोड्स. ठीक आहे. मॅक्सिमम लोड एवढाच येऊ शकतो कुठल्या पण मटेरियल मध्ये. त्याच्या पुढे जर लोड आला तर तो मटेरियल युजलेस आहे. ठीक आहे. सो दिस इज द स्ट्रेंथ दॅट इज अंडर युटिलाइज. ही वापरलीच नाही गेली आहे. ठीक आहे. सो LSM काय बोलला की बस व्हॉट वी विल डू इज, आपण मटेरियलची ब्रेकिंग पॉईंट पर्यंतची तरी स्ट्रेंथ नको वापरूया, बट वी कॅन ॲटलिस्ट यूज टिल लोअर यील्ड पॉइंट. LSM मध्ये आपण मटेरियलची लोअर यील्ड पर्यंतची स्ट्रेंथला वापरतो. WSM ह्याची परमिशन देत नाही. WSM मध्ये जर तुम्ही इथे गेलात तर तुमचा मटेरियल फेलियर म्हणून कन्सिडर केला जातो आणि इट इज स्क्रॅप्ड ऑफ. ठीक आहे. सो LSM मध्ये यू कॅन सी दॅट की मला सेम मटेरियल मी जर वापरतोय तर त्यासाठी माझी जी लोडिंग पॉईंट्स आहेत किंवा लोडची जी लोड टेकिंग कॅपॅबिलिटी आहे ती जास्त आहे. ठीक आहे. लेट्स अंडरस्टँड दिस बाय एन एक्झाम्पल. लेट्स से आय एम बिल्डिंग अ ब्रिज. ठीक आहे. त्यासाठी मला स्टील लागणार होता. ठीक आहे. स्टील हा मटेरियल लागणार होता. दोघं WSM आणि LSM ह्याच्याकडे कसे बघतात त्याकडे लक्ष द्या. WSM आणि LSM, both the methods, how do they counter this or how do they look into the matter? Let's see. स्टीलची काहीतरी लोड टेकिंग कॅपॅबिलिटी आहे ऍट अपर यील्ड पॉईंट ऍट लोअर यील्ड पॉईंट. WSM बोलतो की समजा मी बोललो की अपर यील्ड पॉईंटला याची लोड टेकिंग कॅपॅबिलिटी 230 आहे. तर WSM बोलेल की जर 230च्या वरती लोड गेला तर स्टीलला आपण वापरायचं नाही, दुसरा मटेरियल घ्यायला लागेल. LSM तेच बोलतो की स्टीलची मी अप्पर यील्ड पॉईंट पर्यंतची स्ट्रेंथ नाही घेत, मी लोअर यील्ड पॉईंट पर्यंतची स्ट्रेंथ घेतो आणि ती लेट्स से 280 आहे. आता तुम्हीच बघा की माझ्याकडे WSM मध्ये सेम स्टीलचा ग्रेड ज्यात मी फक्त 230चा लोड वापरतोय आणि LSM मध्ये मी तोच लोड कितीचा वापरतोय 280 पर्यंतचा वापरतोय. म्हणजे इट इज क्लिअर
दॅट की वेन यू आर गोइंग फॉर LSM मेथड, तुम्ही हेवी लोड साठी डिझाईन करू शकता युझिंग द चीपर मटेरियल. आता जर तुम्हाला WSM मध्ये समजा तुम्हाला एक ब्रिज बनवायचा आहे ज्याच्यावरती जो लोड येतोय तो 300चा आहे, 300 नाही त्याचे 250चा आहे, तर तुम्ही हा स्टील वापरू शकता का? नाही. का? कारण WSM बोलतो की स्टीलची जी स्ट्रेंथ आहे ती 230 पर्यंतच आपण वापरू शकतो. जर स्टील मध्ये 250चा लोड येणार असेल तर तो आपण वापरणार नाही, स्टील वापरणार नाही. तेच LSM मध्ये बघा, LSM मध्ये जर 250चा लोड येतोय तर आय कॅन इझिली यूज इट बिकॉज माझ्याकडे जी स्ट्रेंथ आहे स्टीलची ती मी लोअर यील्ड पॉईंट पर्यंत घेतली, लोअर यील्ड पॉईंट पर्यंत. सो दॅट इज वाय आय कॅन यूज LSM मध्ये ह्या ग्रेडचा स्टील. बट व्हॉट विल हॅपन इन WSM, तुमचा जो लोड येतो तो 250 आहे, कीप दिस इन माइंड. व्हॉट विल हॅपन इन WSM, 230 तर सॅटिस्फाय नाही करत आहे स्टील. मग मला काय करायला लागेल, स्टील पेक्षा एक्सपेन्सिव्ह मटेरियल कडे जायला लागेल ज्याची जी लोड टेकिंग कॅपॅबिलिटी आहे 230 पेक्षा जास्त आहे. लेट्स से इट इज 350, आणि LSM मध्ये त्याच एक्सपेन्सिव्ह मटेरियलची जी लोड टेकिंग कॅपॅबिलिटी आहे ती 400 आहे. ठीक आहे. सो इमॅजिन तुमच्याकडे जर तुम्ही WSM ने डिझाईन करत असतात फॉर 250 न्यूटन लोड किंवा 250 किलो न्यूटन लोड, तर हा स्टील तुम्हाला यूज करता नाही आला असता. त्यावेळेला तुम्हाला एक्सपेन्सिव्ह मटेरियल ज्याची स्ट्रेंथ 350 आहे तो यूज करायला लागला असता. लुक ॲट LSM, 250चा लोड आहे, मी घेऊ शकतो, मी स्टीलकडेच जाईन. याच्यातून तुम्हाला कळलं काय, या दोन्ही डिझाईन मध्ये कळलं काय, की बॉस जेव्हा मी WSM वापरतो तेव्हा मोस्ट ऑफ द टाइम्स आय विल सी की मला माझी जी डिझाईन आहे ती एक्सपेन्सिव्ह मटेरियलनी सॅटिस्फाय करायला लागतात माझे लोड्स, अँड दॅट इज वाय इट इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह. इकॉनॉमिकल नाही आहे, एक्सपेन्सिव्ह आहे. LSM मध्ये मी सेम लोड जो WSM ने एक्सपेन्सिव्ह मटेरियलनी सॅटिस्फाय केला त्याला मी माझ्या स्टीलनी सॅटिस्फाय केला, अँड दॅट इज वाय वी से दॅट की LSM मेथड इज मोर इकॉनॉमिकल. पैसे आपले वाचतात यात. ठीक आहे. फॉर बाय अ सिम्पल रिझन की आपण स्टीलची जी अनयुज्ड स्ट्रेंथ आहे ती एक्स्ट्रा वापरली आहे. ठीक आहे. सो दिस इज द फर्स्ट पार्ट. ठीक आहे. ज्याला आपण बोलतो की व्हॉट इज द एक्झाम्पल, तर हे एक्झाम्पल आपण कन्सिडर केलं आहे त्यामध्ये. ठीक आहे. की काय आपण WSM मध्ये घेतो आणि काय आपण LSM मध्ये घेतो. दिस इज द फर्स्ट पॉईंट ज्यात आपण यील्ड स्ट्रेंथ बद्दल किंवा यील्ड पॉईंटच्या पुढे लोडला घेऊन जाण्याबद्दल बोललो. दिस इज द फर्स्ट पॉईंट ऑफ WSM अँड LSM. ओके. WSM आणि LSM मध्ये अजून एक गोष्ट आपण करतो. पहिले तर ह्याला अजून एका एक्झाम्पलनी समजून घेऊया की WSM LSM मध्ये काय फरक आहे. गिव्ह मी अ मोमेंट, जस्ट आय नीड अ पेन फॉर दॅट. एक सेकंड द्या मला. लेट्स से तुम्ही दोघी आहात, तन्वी आणि प्रियंका. बोथ आर युझिंग दिस पेन. ठीक आहे. नवीन पेन होता हा, ह्याची इंक इथपर्यंत होती पूर्ण भरलेली इथपर्यंत, आणि तुम्ही हा पेन युज करायला स्टार्ट केलात. ओके. एक सेकंड मी जरा फोकस शिफ्ट करतो. होत नाही फोकस. ठीक आहे. तो इथपर्यंत याची इंक होती अँड यू स्टार्टेड युझिंग दिस पेन. दोघींनी पण वापरायला स्टार्ट केला. पूजा सॉरी ही आपली प्रियंका वॉज अ WSM मेंबर, ती WSM मेथड फॉलो करायची, आणि तन्वी वॉज अ LSM मेंबर, ती LSM मेथड फॉलो करायची. लुक ॲट द अप्रोच. मी पेनला इथून वापरायला चालू केलं या दोघींनी. जसा जसा चिंक इथे गेली, ग्रिपच्या आतमध्ये गेली, आपली WSM मेंबर प्रियंका ही काय बोलली की बॉस आता इंक मला विजिबल पोर्शन जो होता ना, विजिबल त्याच्या खाली गेली, म्हणजे ग्रिपर मध्ये गेली. अँड नाव आय एम नॉट एबल टू सी की माझ्या इंकची क्वांटिटी किती आहे माझ्याकडे. ओके. सो व्हॉट विल प्रियंका डू अकॉर्डिंग टू WSM, ह्याच्यात स्ट्रेंथ आहे बट स्टील आय विल नॉट टेक अ रिस्क, मी याला फेकून देईन आणि नवीन पेन घेऊन येईन. ठीक आहे. दिस इज द WSM अप्रोच. नाव लुक ॲट द LSM अप्रोच. तन्वी काय बोलेल की बॉस इंक ग्रिपरच्या तर खाली गेली आहे, आय नो दॅट की ह्याच्यामध्ये इंक आहे. सो मी काय करेन, ह्याला वापरत जाईन वापरत जाईन वापरत जाईन इथपर्यंत. इथपर्यंत हा जो मार्क दिसतो इथपर्यंत, इथपर्यंत वापरलं आणि बोललो की ह्याच्या खाली गेलो तर कधी पण पेन बंद होऊ शकतो. तर मी काय करेन, LSM वाला मेथड विच इज तन्वी, ह्या पेनला इथे आल्यावर फेकून दिली. म्हणजे कॅन आय से की तन्वी आणि प्रियंकामध्ये देर वॉज अ डिफरन्स, की त्या लोकांनी तन्वी युटिलाइज दिस मच अमाउंट ऑफ इंक आणि प्रियंका डिड नॉट युटिलाइज दिस मच अमाउंट ऑफ इंक. They have the different considerations, right? So what will happen because of this? तन्वीसाठी हा पेन जास्त वेळ चालेल, अँड वेरॅज प्रियंकासाठी हा पेन खूप कमी वेळ झाला कारण ती एवढीच इंक युटिलाइज करते.
सो कॅन आय से की तन्वीसाठी हा पेन जास्त इकॉनॉमिकल आहे बिकॉज शी हॅड मोर युटिलायझेशन ऑफ दिस फॉर अ लॉंगर अमाऊंट ऑफ टाइम. आणि प्रियंकासाठी हा पेन जास्त इकॉनॉमिकल नाही, इट इज कॉस्टली फॉर हर बिकॉज शी इज चेंजिंग इट मोर फ्रिक्वेंटली. बरोबर. सो दिस इज द बेसिक डिफरन्स बिटवीन WSM आणि LSM. की WSM मध्ये आपण रिझर्वड स्ट्रेंथ जी असते ना मटेरियलची किंवा पूर्ण यील्ड स्ट्रेंथच्या पुढची जी स्ट्रेंथ असते मटेरियलची ती वापरत नाही. LSM मध्ये तिलाच आपण एक्सप्लॉइट करतो अँड दॅट इज वाय वी गेट द मोर इकॉनॉमिकल मटेरियल्स इन LSM. ठीक आहे. ओके. दिस इज द फर्स्ट पॉइंट ऑफ डिफरन्स इन WSM अँड LSM. अपार्ट फ्रॉम दॅट देर इज वन मोर आयटम ज्याला बोललं जातं फॅक्टर ऑफ सेफ्टी. ठीक आहे. फॅक्टर ऑफ सेफ्टी. सी यू नो दॅट फॅक्टर ऑफ सेफ्टी इज व्हेरी मच इम्पॉर्टंट वाईल डिझायनिंग. तुम्ही ऐकला असेल हा टर्म फॅक्टर ऑफ सेफ्टी नावाचा. फॉर एक्झाम्पल लेट से की दिस इज द बेंच. हा लोड ह्याच्यावरती मी लोड कॅल्क्युलेशन करतोय ह्या टेबलवरती. मी ॲज अ डिझाईन इंजिनियर बोललो की ह्याच्यावरती जर लोड आपण अप्रॉक्सिमेट केला तर तो कितीतरी 200 किलो न्यूटन येतो. 200 किलो न्यूटन येतो. मॅक्सिमम लोड ह्याच्या लाईफ टाइम मध्ये 200 किलो न्यूटन येईल. हे माझं अझम्पशन आहे. मी माझ्या एक्सपिरियन्सनी माझ्या थॉट प्रोसेसने अनालाइज केलं की याच्यावरती 200 किलो न्यूटनचाच लोड येतोय. आय मे बी राईट, आय मे बी रॉंग, आय डोंट नो. मी राईट पण असू शकतो, चुकीचा पण असू शकतो, काही असेल. बरोबर. बट 200 किलो न्यूटनचा लोड मी दिलाय. आता डिझाईन करताना आपण कधीच एखाद्या डिझायनरवर विश्वास ठेवत नाही की भाई हा बोलला 200 किलो न्यूटन म्हणजे 200 किलो न्यूटन येईल. नाही. आपण नेहमी डिझाईन करताना 200 पेक्षा जास्तच्या लोडसाठी डिझाईन करतो. कारण का? जर माझं कॅल्क्युलेशन चुकलं, तर हा जो बेंच आहे किंवा हा टेबल जो आहे तो कोलॅप्स होईल बिकॉज माझा लोड एक्सीड झालाय. जेवढा लोड घेऊ शकत होता हा त्याच्यापेक्षा जास्तचा लोड मी टाकला याच्यावर. सो दॅट इज वाय वेन वी डिझाईन द मटेरियल्स तेव्हा 200 ला नाही करणार आपण, 200 पेक्षा जास्त साठी डिझाईन करणार. लेट्स से 200 माझा लोड होता, मी ह्याला डिझाईन करताना 300 साठी करेन. 200चा 300 मी काय असा रॅन्डमली नाही केला. ह्याला मी एका फॅक्टरनी मल्टिप्लाय केला आणि तेव्हा हा मला 200चा 300 भेटला. दिस फॅक्टर इज कॉल्ड ॲज फॅक्टर ऑफ सेफ्टी. ठीक आहे. आता मी तर हे तुम्हाला टेबलचं एक्झाम्पल दिलं रे की हा फॅक्टर ऑफ सेफ्टी इम्पॉर्टंट काय आहे की जर माझं कॅल्क्युलेशन रॉंग झालं, लोड एक्सीड झाला किंवा मॅक्सिमम किंवा हा जो टेबल आहे त्याला कोलॅप्स होण्यापासून थांबवेल. ऑल राईट. नाव इफ आय टेल यू की बॉस इफ यू आर बिल्डिंग अ ब्रिज, मोठा ब्रिज बनवताय तुम्ही आणि त्या ब्रिजवरती तुमचं हे कॅल्क्युलेशन आहे. तुम्हाला बोललं गेलं की ॲज अ डिझाईन इंजिनियर यू हॅव टू एस्टिमेट की हाऊ मच लोड इज देअर इन दिस लोड विल बी देअर इन द ब्रिज. तर तुम्ही एस्टिमेशन चालू केलं, यू फाउंड आउट सम व्हॅल्यू. आता इमॅजिन करा तुम्ही फॅक्टर ऑफ सेफ्टी नाही लावला आणि तुमचं कॅल्क्युलेशन तुम्ही बोललात आणि त्या हिशोबाने तुम्ही ब्रिज बनवलात. Imagine if your calculation goes wrong, what will happen? That bridge will collapse. जर त्याचा मॅक्सिमम लोड रीच झाला, तुमचं कॅल्क्युलेशन रॉंग झालं, that bridge will collapse. तो पडेल. That bridge falls down. ठीक है. तो कितना बड़ा नुकसान है. ब्रिज को बनाने का कॉस्ट गया. ठीक है. ब्रिज के ऊपर जो आदमी लोग थे वो मर गए, तो ह्यूमन लॉस हो गया. देन ब्रिज के ऊपर कुछ कार्स वगैरह था वो उसका लॉस हो गया. जर ब्रिज कोणत्या तरी दुसऱ्या स्ट्रक्चरवर पडला तर तो स्ट्रक्चर पण कोलॅप्स करेल. वो लॉस. उस स्ट्रक्चर के अंदर कुछ लोग थे वो भी मर जाएंगे. तो देर इज अ ह्यूमन एज वेल एज मॉनिटरी लॉस इन्वॉल्व इन दिस इफ द सिंगल ब्रिज कोलैप्सेस बिकॉज ऑफ योर मिस कैलकुलेशन. तो इसको काउंटर करने के लिए व्हाट वी डू इज वी मल्टीप्लाई विद द फॅक्टर ऑफ सेफ्टी विद द कॅल्क्युलेटेड लोड. जो तुम्ही कॅल्क्युलेट केला लोड त्याला आपण फॅक्टर ऑफ सेफ्टीने मल्टीप्लाय करतो. ठीक आहे. इसको बोलते हैं फॅक्टर ऑफ सेफ्टी. फाईन. विच इज व्हेरी मच एसेन्शियल इन द डिझायनिंग पार्ट. आता मी काय बोलतो, व्हॉट इज द स्कोप इन WSM आणि LSM? त्या काय आपण हे फॅक्टर ऑफ सेफ्टी का स्टडी करतोय, त्याला WSM आणि LSM शी काय संबंध आहे? WSM जेव्हा स्टार्टिंगला आला तो बोलला की भाई लोडला फॅक्टर ऑफ सेफ्टी लावली पाहिजे. आपण जेव्हा आपण लोड कॅल्क्युलेशन करतो तेव्हा त्यासोबत फॅक्टर ऑफ सेफ्टी घेतली पाहिजे. नो डाऊट. ठीक आहे. लोडला फॅक्टर ऑफ सेफ्टी घेतली पाहिजे. इट्स अ गुड डिसिजन. मी बोललो ओके फॅन्टॅस्टिक. LSM मध्ये LSM बोलला की ओके बॉस, ठीक आहे, आपण तुम्ही जे बोलताय लोडला फॅक्टर ऑफ सेफ्टी लावणं इट इज इम्पॉर्टंट, इट इज मस्ट. ठीक आहे. तर लोडला तर फॅक्टर ऑफ सेफ्टी लावाच. प्लस जे स्ट्रक्चर तुम्ही ज्या मटेरियलनी बनवता ना, मटेरियल त्यांच्यामध्ये वेगवेगळे स्ट्रेसेस असतात. त्या स्ट्रेसेसवर पण त्या मटेरियलच्या तुम्ही फॅक्टर ऑफ सेफ्टीला अप्लाय करा. सो LSM मध्ये यू विल सी दॅट की लोडला तर फॅक्टर ऑफ सेफ्टी वापरलीच आहे, बट मटेरियल्सला पण फॅक्टर ऑफ सेफ्टी आपण वापरतो. ठीक आहे.
So this is the basic difference between the two methods, WSM and LSM. WSM gives you more expensive designs. जास्त पैसे लागतात WSM ने बनवायला स्ट्रक्चरला, but it is safe, very strong, very robust. LSM मध्ये the structure has less strength किंवा आपण बोलू शकतो की less what you say uh, what you call it as load taking capability असं बोलू शकतो. But it is very economical. पैसे कमी लागतात. ठीक आहे. त्याच्यात रिस्क आहे फेलियरची जास्त असं बोललं पाहिजे मोर दॅन लोड असं बोलू शकतो आपण की याच्यात रिस्क आहे फेलियरची स्ट्रक्चरच्या जास्त बिकॉज यू हॅव एक्सप्लोर्ड द डोमेन किंवा एक्सप्लोर्ड द रिजन इन द ग्राफ वेअर देर इज अ परमनंट डिफॉर्मेशन इन द मटेरियल सो देर आर चान्सेस ऑफ फेलियर ऑफ द स्ट्रक्चर बट इट इज इकॉनॉमिकल डिझाईन म्हणजे तुमचे पैसे जाम वाचतात आहेत आणि आताच्या जमान्यामध्ये जेव्हा आपण स्ट्रक्चरल डिझाईन्स करतो किंवा स्ट्रक्चरल बिल्डिंग्स बनवतो पैसा इज अ मेजर फॅक्टर डू बिना पैसे के तुम लोग कोई स्ट्रक्चर बना ही नहीं सकते बराबर पैसा इज मोर इम्पॉर्टेंट राइट नाउ देन योर what you call it as failure rate of the structure, right? So that is why the more importance is now given to your LSM method, limit state method. ठीक आहे. You will observe that जे तुमचे पुराण्या जमान्याचे ब्रिजेस वगैरे असतात बघा ब्रिटिश काळातले दे आर व्हेरी स्ट्रॉंग व्हेरी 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 स्ट्रॉंग वाय बिकॉज दे वेर डिझाईन युझिंग द WSM मेथड ठीक आहे त्यांच्यात फेलियरचा चान्स होणं खूप मुश्किल आहे बिकॉज दे हॅव डिझाईन्ड इट युझिंग द स्ट्रेंथ जी कधी त्याच्यावरती जरी लोड गेला ना तरी पण तो मटेरियल फेल नाही होणार आहे ठीक आहे सो दॅट इज वाय दे आर व्हेरी स्ट्रॉंग बट आताच्या ब्रिजेसमध्ये जर मिसकॅल्क्युलेशन झालं तर ब्रिज विल टियर अपार्ट इट विल फेल ठीक है सो दिस इज द लॉजिक फैंटास्टिक इधर तक समझा क्या WSM और LSM में क्या फर्क है ठीक है तो प्लीज टेक दिस बस डाउन फिर अपन आगे बढ़ सकते हैं व्हेन यू आर डन प्लीज लेट मी नो चॅट बॉक्स मध्ये यू हॅव अंडरस्टूड as well as you have done writing. वायवा मध्ये हा क्वेश्चन विचारला जातो व्हॉट इज WSM and LSM what do you understand by this WSM and LSM what is the difference between these two methods कब WSM यूज करते हैं कब LSM यूज करते हैं ठीक है WSM is nowadays used but it was used for छोटा छोटा part small parts which are of not that much importance in your structure small structure parts like you can build your what you call it as छोटे छोटे जे आपण जे बनवतो ना काय बोलतात गाईडवेज वगैरे त्यामध्ये आपण वापरतो WSM जे आर ऑफ इनसिग्निफिकन्स इन युअर स्ट्रक्चर थोडेसे म्हणजे काय त्यांचे तो फेल झाला पार्ट तर आपण त्याला इझिली रिप्लेस करू शकतो दॅट इज युअर WSM LSM से तो पूरा स्ट्रक्चर ही बनता है आजकल चलो इफ यू आर डन प्लीज लेट मी नो चला झालं हो सर. ओके चल ठीक हो आवाज कट झाला कोणाचा तरी येस सर तन्वी ठीक आहे प्रियंका तुझं पण झालंय सो लेट्स ट्राय फॉर द पार्ट मला रेकॉर्डिंग देईन मी याची डोंट वरी ठीक आहे फाईन आता आपण या चॅप्टरकडे येऊया की आपल्याला याच्यात डिझाईन काय करायचं
ठीक आहे. आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये बीम्स डिझाईन करायचे आहेत आणि त्या पण कुठल्या? फर्स्ट काइंड इज नोन ॲज सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. Second one is called as doubly reinforced beam. ठीक है. फर्स्ट ऑफ ऑल लेट्स हैव अ लुक कि ये दिखते कैसे हैं बीम्स. आता ह्याच्या पुढे मी जेव्हा पण चॅप्टर मध्ये डायग्राम बनवेन तर ती डायग्राम कशाची आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे बॉस. सपोज दिस इज अ बीम. ह्याला थोडा 3D मध्ये बनवला ना मी तर अशी काहीतरी दिसेल बीम. बरोबर. लक्षात घ्या जे रिइन्फोर्समेंट आहेत ना ते असे प्रोव्हाइड केले जातात. हॉरिझॉन्टल स्टील बार्स. ठीक आहे. तर जेव्हा पण मला स्टील बार्स बघायचे आहेत तर माझ्यासाठी जो इम्पॉर्टंट फिगर आहे तो आहे हा वाला. तर नेहमी जेव्हा पण मी माझी सिंगली रिइन्फोर्स्ड बीम बनवेन किंवा डबली रिइन्फोर्स्ड बीम बनेन, आय एम ड्रॉइंग द साइड व्यू. ह्याला बोलतात साइड व्यू ऑफ द बीम. ठीक है. सो लेट्स हैव अ लुक कि ये दोनों बीम्स कैसे दिखते हैं. मी इकडचा पोर्शन बनवतो हे तुम्हाला कळलं. दिस इज मिडल पोर्शन विच इज नोन ॲज न्यूट्रल ॲक्सिस. तुम्हाला आठवतं बीमसाठी मी बोललेलो न्यूट्रल ॲक्सिस. आणि समजा ही सिम्पली सपोर्टेड बीम आहे तर वरती देर विल बी अ टेन्शन झोन. सॉरी, वरती देर विल बी अ कंप्रेशन झोन आणि खालती देर विल बी अ टेन्शन झोन इन द बीम. राईट. हे आपण सिम्पली सपोर्टेड बीम मध्ये बघितलंय बरं का. इथे मध्ये तुमची न्यूट्रल ॲक्सिस असते, वरती कंप्रेशन झोन, खालती टेन्शन झोन. जर सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे तर रिइन्फोर्समेंट जे आहेत ते आपण टेन्शन झोनला प्रोव्हाइड करतो. हे जे मी डॉट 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 बनवलेत ना किंवा जे गोल गोल बनवलेत दे आर युअर स्टील स्ट्रक्चर. स्टील दॅट इज अ स्टीलचे बार्स. जर देर इज अ डबली रिइन्फोर्स्ड बीम, if there is a doubly reinforced beam, what I'm going to do, just have a look over here. This is your neutral axis. मी माझ्या टेन्शन साइडला तर रिइन्फोर्समेंट प्रोव्हाइड करतोच टेन्शन झोनला. बट अपार्ट फ्रॉम दॅट वी ऑल्सो प्रोव्हाइड द रिइन्फोर्समेंट ऑन द कंप्रेशन झोन एज वेल. ठीक है. So such kind of reinforcement is called as your such kind of beam is called as your doubly reinforced beam. ठीक है. ये होता है सिंगली reinforced beam and doubly reinforced beam. त्याच्यानंतर what I am interested in teaching you is terminology used in beams, which helps us like anything in the numericals. ध्यान दो. Terminology used in beams. परत एक डायग्राम बनवूया मस्तपैकी बीमची. Give me a moment, is adjusting the board. ठीक आहे. फाईन. परत मी एक बीम बनवली, त्याला एक न्यूट्रल ऍक्सिस दिला. ओके, यू आर बॅक. सो लेट स्टार्ट अगेन. मी माझी बीम बनवतोय परत. लेट्स से दिस इज माय स्टील रिइन्फोर्समेंट. ठीक आहे. स्टील रिइन्फोर्समेंटला पण एक सेंट्रल लाईन असेल. सो लेट्स से दिस इज द सेंट्रल लाईन ऑफ अवर स्टील रिइन्फोर्समेंट. मी टर्मिनॉलॉजी एक्सप्लेन करतोय, प्लीज फोकस, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. हा जो डिस्टन्स आहे ज्याला मी बी नो डिनोट केलाय, बी दिसतंय तुम्हाला बी.
This is called as your width of the beam. This is called as width of beam. Okay, width of beam. Fine. Next, या टॉप डिस्टन्स पासून रिइन्फोर्समेंटच्या सेंटर पर्यंतचा डिस्टन्स बघा, रिइन्फोर्समेंटच्या सेंटर पर्यंतचा डिस्टन्स इज कॉल्ड ॲज स्मॉल डी. जर तुम्ही माझ्या थर्ड लेक्चरला असाल त्यात आपण स्मॉल डी ला खूप जास्त वेळा यूज केलाय. क्वेश्चन मध्ये हाच दिलेला असायचा आपल्याला. दिस इज कॉल्ड ॲज युअर इफेक्टिव्ह डेप्थ ऑफ द बीम. ठीक आहे, दिस इज कॉल्ड ॲज युअर इफेक्टिव्ह डेप्थ ऑफ द बीम. ऑल राईट. देन the distance between top cover and the bottom cover, top and bottom of the beam, is called as capital D. Okay, and this capital D is nothing but my overall depth of the beam. All right. Further, capital D is called as the overall depth. अब आगे बढ़ते हैं, ध्यान दो मैं क्या बोल रहा हूँ. Suppose I gave you a distance from bottom of the reinforcement. Look over here very carefully. I am taking the distance from bottom of the reinforcement to bottom of the beam. Bottom of reinforcement to bottom of beam. This is called as clear cover. This is called as clear cover. Okay. And same गोष्ट मी तुम्हाला जर बोललो की सेंटर ऑफ द रिइन्फोर्समेंट पासून बॉटम ऑफ द बीम पर्यंतचा डिस्टन्स, दिस इज कॉल्ड ॲज इफेक्टिव्ह कव्हर. दिस इज कॉल्ड ॲज इफेक्टिव्ह कव्हर. ओके. हे जे बार आहेत त्यांचा डायमीटरला आपण फाय बोलतो. त्यांच्या डायमीटरला आपण फाय बोलतो. ह्या डायग्राम मधून दोन इम्पॉर्टंट फॉर्म्युले बनतात. तुम्हाला आठवतं मी लास्ट ह्याच्यामध्ये एक पेपर सॉल्व्ह करायला दिला, पेपरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला दिला. त्या पेपरच्या प्रॉब्लेम मध्ये हा फॉर्म्युला यूज होणार आहे. ठीक आहे. तर दोन फॉर्म्युले बनतात, लक्षात घ्या. कॅपिटल डी म्हणजेच ओव्हरऑल डेप्थ कशी लिहू शकतो आपण त्याकडे लक्ष द्या. कॅपिटल डी कॅन बी रिटन ॲज स्मॉल डी प्लस इफेक्टिव्ह कव्हर. बोलू शकतो आपण कॅपिटल डी ला स्मॉल डी आणि इफेक्टिव्ह कव्हरला जर मी ऍड केलं तर मला माझा काय भेटेल, कॅपिटल डी भेटेल. तो दॅट इज स्मॉल डी प्लस इफेक्टिव्ह कव्हर. हा एक फॉर्म्युला झाला कॅपिटल डीचा. माझ्याकडे अजून एक आहे फॉर्म्युला भाई, बतात आहे. सी, इफ आय टेक कॅपिटल डी आणि मी बोलतोय की मला स्मॉल डी तर येणारच आहे. स्मॉल डी इथून इथपर्यंतच आहे डिस्टन्स, एवढाच डिस्टन्स आहे स्मॉल डी. त्यासोबत मी जर क्लिअर कव्हर ऍड केला, क्लिअर कव्हर, आणि हा मधला गॅप, सी ओव्हर हिअर अगेन आय एम ड्रॉइंग, दिस इज स्मॉल डी. इथून इथपर्यंतचा डिस्टन्स इज युअर स्मॉल डी. ठीक आहे. आय एम टेलिंग की स्मॉल डी प्लस क्लिअर कव्हर, इफेक्टिव्ह कव्हर नाही, क्लिअर कव्हर. क्लिअर कव्हर इज फ्रॉम बॉटम ऑफ द रिइन्फोर्समेंट टू द बॉटम ऑफ द बीम. तर कॅन आय से हा मधला पोर्शन राहतोय बघा इथे एवढा. व्हॉट इज दॅट डिस्टन्स? कॅन आय से हा जो बार आहे त्याचा रेडियस आहे. हा रेडियस कॅन बी रिटन ॲज डायमीटरचा हाफ. सो अशा प्रकारे आपल्याला कॅपिटल डी चे दोन फॉर्म्युले भेटतात. समजा इधर तक. ओके. येस. सो प्लीज टेक दिस मच डाउन. ओके. इसके बाद अपन आगे बढ़ सकते हैं. ही टर्मिनॉलॉजी आपल्याला न्यूमरिकल्स मध्ये वापरायला लागते बॉस. ओके. चला एवढं लिहून घ्या, मग पुढे जाऊया. आणि हे झालं असेल तर प्लीज सांगा मला. तन्वी, तू डायरेक्ट माझ्या थर्ड लेक्चरला आलीस का? तुझ्याकडे पहिले दोन्ही लेक्चर नाहीत की तू सेकंड लेक्चरला होती का? नाही, डायरेक्ट थर्ड लेक्चर अटेंड केलेलं. ओके ओके. तर तुला मी एक रेकॉर्डिंग पाठवतो. ह्याच्या पुढचा जो पार्ट आहे ना, सेकंड लेक्चर बेसिकली होता तो, त्यात मी डेरिव्हेशन्स केलेले, त्याची मी एक रेकॉर्डिंग पाठवेन तुला. ठीक आहे. हा माझा ओके फर्स्ट सर. लेक्चर होता. दिस वॉज द फर्स्ट लेक्चर दॅट आय टॉक. ओके.
ओके. ठीक आहे. सेकंड लेक्चर मध्ये आपण अनालिसिस करतो सिंगली रिइन्फोर्स्ड बीम, म्हणजे त्याच्यासाठी जे आपण फॉर्म्युले वापरलेले बघ आपण सम करताना, ते फॉर्म्युले मी सगळे डिराईव्ह केलेले त्यामध्ये. सो आय विल सेंड यू दॅट सेकंड लेक्चर. ओके सर. फाईन. ओके सर. हे सगळं झालं लिहून, सो प्लीज लेट मी नो. हा बीमचा कोणता व्ह्यू आहे मी तुम्हाला सांगितलं, हा बीमचा साइड व्ह्यू आहे. ठीक आहे. दिस इज कॉल्ड एज द साइड व्ह्यू ऑफ द बीम, किंवा कधी कधी याला एंड व्ह्यू पण बोलतात. ठीक आहे. साइड व्ह्यू किंवा एंड व्ह्यू इज दिस बीम, तो आपण इथे बनवलाय. ठीक आहे. ऑल राईट, दिस इज व्हॉट वी हॅव ड्रॉन. पूर्ण चॅप्टर मध्ये आपण हीच डायग्राम वापरतो बीमची, आणि ती कुठली आहे ती समजणं इम्पॉर्टंट आहे आपल्याला. ओके. या चॅप्टर मध्ये दोन प्रकारचे न्यूमरिकल आहेत. एक आहे सिंगली रिइन्फोर्स्ड बीमवर, एक आहे डबली रिइन्फोर्स्ड बीमवर. ठीक आहे. आपण सिंगली रिइन्फोर्स्ड बीम स्टार्ट केलं सॉल्व्ह करायला इन द प्रिव्हियस लेक्चर्स. ठीक आहे. डन सर. ओके, फॅन्टॅस्टिक. चलो, तर आता आपण ह्याच्या पुढचा पार्ट जो आहे बीमचा तो डिस्कस करूया. सपोज आता तर मी तुम्हाला हा वाला व्ह्यू दाखवला ना. लेट्स से मी हा वाला व्ह्यू आता बघतोय. दिस इज कॉल्ड एज अ फ्रंट व्ह्यू ऑफ द बीम. फ्रंट व्ह्यू इथून बघतोय बीमला आता आपण. ठीक आहे. सो लेट्स से ही बीम मला अशी काहीतरी दिसते मस्त पैकी. आणि तुम्हाला माहिती आहे की बीम जर ही सिम्पली सपोर्टेड असेल तर दॅट बीम विल बी केप्ट ऑन सपोर्ट्स. दोन एंडला दोन सपोर्ट्स असणार. करेक्ट. दिस इज कॉल्ड एज अ सिम्पली सपोर्टेड बीम. सो ते सपोर्ट्स बनवूया आपण. ठीक आहे. सो लेट्स से दिस इज अ सिम्पली सपोर्टेड बीम, अँड ह्याच्यावरती लोड वगैरे जे पण याचे ते येऊ दे. मला इथे स्पॅनशी मतलब आहे. देर आर टर्म्स विच आर कॉल्ड एज दिस. सपोज मी सपोर्टचा इन टू इन डिस्टन्स घेतला, सपोर्टचा इन टू इन डिस्टन्स घेतला, तर दिस इज कॉल्ड एज क्लिअर स्पॅन. दिस इज कॉल्ड एज क्लिअर स्पॅन. ओके. आणि सपोज मी सपोर्टच्या सेंटर पासून दुसऱ्या सपोर्टच्या सेंटर पर्यंतचा जर डिस्टन्स घेतला, then this is called as effective span. या दोन्ही गोष्टी समजणं इम्पॉर्टंट आहे.
सम मध्ये ह्या दोघांपैकी कुठला तरी एक स्पॅन देतात आणि मग आपण कुठला वापरायचा हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं असतं. ठीक आहे. सो बोथ द स्पॅन्स आय हॅव एक्सप्लेन्ड यू की दोन्ही जर समजा बीमच्या सपोर्टच्या इन टू इन डिस्टन्स आहे दॅट इज अ क्लिअर स्पॅन, आणि जर सपोर्टच्या सेंटर टू सेंटर डिस्टन्स घेतला आपण दॅट इज युअर इफेक्टिव्ह स्पॅन. ओके. सो ये इसका स्टोरी है कम्प्लिटली. इथपर्यंत आपण पूर्ण टर्मिनॉलॉजीज यूज इन द बीम्स हा टॉपिक संपवलाय. आणि ह्याच्यानंतर जो पार्ट बाकी आहे आपला करायचा दॅट इज कॉल्ड ॲज युअर अनालिसिस ऑफ सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. त्याच्यामध्ये आपण टाईप ऑफ सेक्शन कसा आयडेंटिफाय करायचा, ओव्हर रिइन्फोर्स्ड, अंडर रिइन्फोर्स्ड, बॅलन्स्ड, हे सगळं बघतो. ठीक आहे. मी त्याची तुम्हाला रेकॉर्डिंग देईन. ठीक आहे. सो आज आपण काय काय डिस्कस केलं या 2 आवर्सच्या स्लॉटमध्ये किंवा 1.5 तासाच्या स्लॉटमध्ये. तर तुम्ही बोलाल की सर यू स्टार्टेड ऑफ विथ सिलेबस. मग तुम्ही बोलात की कॉन्क्रीट जो असतो फक्त प्युअर कॉन्क्रीट तो कसा वीक असतो टेन्शनमध्ये आणि स्ट्रॉंग असतो कम्प्रेशनमध्ये. मग तुम्ही बोललात की त्यात रिइन्फोर्समेंट का प्रोव्हाइड करायची. मग त्यात तुम्ही बोललात की स्टीलच का रिइन्फोर्समेंट म्हणून वापरायचा. बरोबर. आता ह्याच्या सगळ्यानंतर आपण काय बघितलेलं तर ते हे बघितलेलं आय गेस व्हॉट इज कॉल्ड एज लोड ट्रान्सफर मेकॅनिझम. बरोबर. स्लॅब, कॉलम, बीम, फाउंडेशन असं काहीतरी बघितलेलं, लोड कसा ट्रान्सफर होतो. त्यानंतर आपण बघितलेलं की ब्रिटल मटेरियलचा स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम कसा दिसतो. मग वी ऑब्झर्व WSM आणि LSM मेथड मध्ये फरक काय आहे, कुठली बेटर आहे, आता आपण कुठली वापरतो, का वापरतो. ठीक आहे. अँड लास्टली आपण इथे आता जे न्यूमेरिकल्स आहेत त्याच्यासाठी आपल्याला लागणारी गोष्ट चालू केली, बीम्स आपण डिझाईन करतो या पूर्ण चॅप्टरमध्ये. देर आर 2 टाइप्स ऑफ बीम्स, सिंगली रिइन्फोर्स्ड बीम, डबली रिइन्फोर्स्ड बीम. सो त्यातली जी टर्मिनॉलॉजीज आहेत त्या आपण अनालाइज करायला चालू केल्या इथे. ठीक आहे. फॅन्टॅस्टिक. दिस वॉज इट फॉर द फर्स्ट सेशन ऑफ TRCS. याच्यानंतरचा जो सेशन आहे तो मी तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पाठवेन. ठीक आहे. तर तुम्ही बघा, त्याचे नोट्स बनवा. नोट्स मी ऑलरेडी ग्रुपवर टाकलेत आय गेस. नोट्स लिहून ठेवू शकता ऑलरेडी. त्याचं एक्सप्लेनेशन मी करेन तुम्हाला फॉर्म्युलेजचं आणि बाकीच्या गोष्टींचं. ठीक आहे. चलो, दॅट्स इट फ्रॉम माय साईड. थँक्यू. विल मीट आय गेस. मी प्लॅन करतोय तुमचा रेग्युलर वाला लेक्चर ट्यूजडे इव्हनिंगला, म्हणजे 9:30ला. ओके. रेग्युलर वाला म्हणजे तो आपले सम्स परत चालू होतील त्यामध्ये. ठीक आहे. आय विल ट्राय की त्याच्या आधी मी तुम्हाला ती रेकॉर्डिंग प्रोव्हाइड करेन. ओके. चलो, बाय बाय. आपण मीटिंग एंड कर सकते. Okay. ओके. बाय. चलो, मी एंड करतो मीटिंग. तुम्ही पण लीव्ह करू शकता मीटिंग.